टीएमसी पार्टीच्या वतीन आयज आमचे पहिले कॅन्डिडेटाचे लिस्ट आम्ही डिक्लेअर करता। आयज 11 नांवां आमी पयल्या लिस्टान डिक्लेअर करता, उरलेली मागीर आमी थोड्याच वक्तान करतले। सगळ्यान पयले नाव नंबर 9 पोरवोरीम संदीप अर्जुन वजरकर। दुसरे आहा सांतांद्रे नंबर 14 जगदीश बोबे। तसेच 15 नंबर कुमारजुव्या बब समील वळवयकर। 18 नंबर पोरियम बब एडवोकेट गणपत गांवकर। 27 नंबर कुर्तोलीम गिलबर्ट मारियानो रॉड्रिगेज। 28 नंबर नुवेम जुजे आर काब्राल। 32 नंबर बेनावलीम बब चर्चिल आलेमाव। तसेच 34 नंबर कुकोलीम डॉक्टर जॉर्सन फेर्नांडीस। नंबर 33 नावेलीम वालंका आलेमाव। तसेच नंबर 10 आल्दोना स्वतःचे नाव घेऊ किरण कांदोलकर। किरण मोहन कांदोलकर आणि सगळ्याहून व्हडले नाव जे आहा नंबर 30 फातोड्डा आदले मुख्यमंत्री आणि आमचे नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट बब लुइजिनो जोकिम फालेरो। ही 11 नावां आयज आमी डिक्लेअर केल्ली आहा आमचे कॅन्डिडेट म्हणून। या 11 कॉन्स्टिट्युएन्सीनी ऑलरेडी कामाक लागलेले आहा आमचे लोक। आमचे सगळे कॅन्डिडेट काम करता, डोर टू डोर व्हिजिट करता। ऑलमोस्ट खूपशा जाणांच्यो व्हिजिट 50% मेरेन जाल्ल्यो आहा। उरलेले जे दीस आहा हितूनसून टीएमसी प्रत्येकाच्या दारा मेरेन गोंयभर पावतली।